चक्रीवादळ गुजरातच्या दिशेने गेलंय म्हणून गुजरात मध्ये सुद्धा पूर्णपणे सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत। तोक्ते चक्रीवादळाचा मार्ग गुजरातच्या दिशेने, गुजरात एक राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक म्हणजेच एनडीआरएफ तैनात करण्यात आलेले आहे। तोक्ते चक्रीवादळाचा मार्ग गुजरातच्या दिशेने गेलाय। केरळमध्ये सुद्धा समुद्र किनाऱ्यावर असलेला एक बंगला पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला आहे। केरळमध्ये समुद्र किनाऱ्यावरील इमारत ही कोसळली आहे। केरळमध्ये समुद्र किनाऱ्यावरील इमारत कोसळली। तोक्ते चक्रीवादळ गुजरातच्या दिशेने, गुजरात एक राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक म्हणजेच एनडीआरएफ तैनात करण्यात आली आहे। गुजरातच्या सरकारसोबत केंद्र सरकारचा संवाद, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी सोबत केंद्रीय गृहमंत्र्यांनी संवाद साधला। एक ऑनलाईन बैठक पार पडली। या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला। केरळ राज्याला सर्वात जास्त तडाखा बसला, तर महाराष्ट्राला तुलनेत कमी। मात्र कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर हाय अलर्ट। कोकणामध्ये काही समुद्र किनाऱ्यावर समुद्रातनं बोटी किनाऱ्यावर आणल्या गेल्या, मात्र अजूनही काही बोटी ज्या मासेमारीसाठी समुद्रात उतरल्या होत्या त्यांना आणण्यात अजूनही यश मिळालेलं नाही, कारण त्यांना सूचना देऊन सुद्धा ते बेजबाबदार पद्धतीनं समुद्रात मासेमारीसाठी उतरले होते। त्यांना किनाऱ्यावर आणण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होत आहे। केरळला जास्त फटका केरळच्या समुद्र किनाऱ्यावर एक इमारत सुद्धा कोसळली। पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे ही इमारत कोसळली। या इमारतीमध्ये कोणीही वास्तव्यास नव्हतं। तौते साइक्लोन मुंबई या महाराष्ट्र के वेस्ट कोस्ट से लगभग पश्चिमी दिशा में 250 से 300 किलोमीटर दूर पर है और इसके महाराष्ट्र की तरफ आने की संभावना आज रात या कल सुबह के बाद ही होगी, लेकिन ये तूफान वेस्टर्न कोस्ट से काफी दूरी पर है। इसी वजह से इसका इम्पैक्ट महाराष्ट्र पर और जो कोस्टल डिस्ट्रिक्ट